नमस्कार, मी महेश विष्णू सणसळे. माननीय श्री नामदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या वाढदिवसानिमित्त ऑनलाईन राज्यस्तरीय वक्तृत्व स्पर्धा कार्यक्रम आणि त्यानिमित्तानं मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी त्यांचा मनापासून आभारी आहे. माझ्या विषयाचे नाव आहे आव्हानाशिवाय जीवन व्यर्थ. मानवी जीवन जगत असताना एखादं विशिष्ट ध्येय डोळ्यासमोर ठेवून आणि ते निश्चितपणे मला गाठायचं आहे आणि तेव्हा मी जेवढ्या आतुरतेने त्याच्यासाठी प्रयत्न करतो, ते गाठण्यासाठी जेवढ्या मी मोठ्या उत्साहाने प्रयत्न करतो आणि जेव्हा जेव्हा मला ते गाठत असताना जेवढे काही प्रसंग येतील, जेवढे काही संघर्ष करावा लागेल, तेवढा माझ्या जीवनामध्ये मी कणखर बनेल. जेव्हा आपल्या जीवनामध्ये काहीच उद्दिष्ट नसते, काहीच आपलं लक्ष नसते आणि आपण ती एखादी गोष्ट प्राप्त करण्यासाठी आपण त्याच्या मागे पळत असतो, पण आपल्याला ते मिळण्यासाठी आपण किती संकटाला सामोरे जातोय, किती आपल्याला त्याच्यासाठी संघर्ष करावा लागतोय, हे महत्वाचं आहे. जेव्हा आपण एखादं आपलं ध्येय प्राप्त करतो, पण त्या ध्येय प्राप्त करण्यासाठी आपल्याला काहीच संकट आले नाही तर आपण निश्चितपणे कधी ढासळतो हे सांगता येत नाही. म्हणून आपल्याला एखादं ध्येय प्राप्त करायचंय आणि ते प्राप्त करत असताना जेवढे आपल्याला संकट येतील, जेवढे आपल्याला अडचण येतील, तेवढ्या अडचणीवरती आपण कशा प्रकारे मात करतोय हे महत्वाचं आहे. म्हणून मला असं वाटतं की आव्हानाशिवाय जीवन व्यर्थ आहे. ज्याच्या जीवनामध्ये आव्हान आहे त्याच्या जीवनामध्ये जीवनाला सुद्धा जगण्याला अर्थ नाही. कारण जीवन जगणं हे म्हणजेच एक प्रकारचं आव्हान आहे. आणि ज्याच्या जीवनामध्ये कसल्याही प्रकारच्या अडचणी येत नाही, कसल्याही प्रकारचं संकट येत नाही, त्याचं जीवन एक व्यर्थ आहे असं म्हटलं तरी हरकत नाही. कारण जेव्हा आपण आपलं उद्दिष्ट साध्य करतो, तेव्हा आपण आपल्या उद्दिष्ट साध्य करण्यासाठी जेवढ्या आपण तळमळीने प्रयत्न करतो, तेव्हा आपल्याला एक ठरवूनच दिलेलं असतं की आपल्याला वरून संकट येणारच आणि या संकटाला आपण कशा प्रकारे मात करतोय हे महत्वाचं आहे. जर आपण आपण त्या संकटाला घाबरलो तर आपण तेव्हा कमकुवत होत, पण जर त्या संकटावरती आपण मात केली तर आपण ते नेमकं अशा प्रकारे आपण संघर्ष करण्याची प्रेरणा आपल्याकडे नक्की मिळेल आणि त्याच्यातूनच आपण एक कणखर बनतो, याच्यातूनच आपण एक प्रेरणादायी बनतो आणि चांगल्या प्रकारे नेतृत्व करू शकतो. कारण जीवन जगत असताना जेवढ्या अडचणी, जेवढे त्रास, जेवढ्या प्रयत्न करताना जेवढा तळमळ आपण करतो, तेवढ्या आपण आपलं उद्दिष्ट साध्य करण्यासाठी जेवढ्या तळमळीने प्रयत्न करतो, तेवढं आपल्याला संकट जास्त येतील आणि ह्या संकटावरती कशा प्रकारे आपण मात करतोय हे महत्वाचं आहे. म्हणून मला असं वाटतं की आपण जीवन जगतोय, पण जीवन जगत असताना आपल्याला केव्हा काही अडचणीच येत नाहीत, ह्याला काही महत्व नाही. जेव्हा आपल्याला जीवन जगत असताना जेव्हा आपल्याला काही एखादं आव्हान आपल्या समोर उभं राहतं आणि त्या आव्हानाला आपण कशा प्रकारे सामोरं जातोय हे महत्वाचं आहे. कारण ते आव्हान आपल्यातली ताकद बघण्यासाठी येतं, ते आपल्यातली क्षमता बघण्यासाठी येतं आणि ते क्षमता बघत असताना तुम्ही किती त्याच्यासमोर कणखरपणे उभे राहता, किती त्याच्यावरती यशस्वीपणे मात करतात हे महत्वाचं आहे. कारण एखादा मुलगा विहिरीमध्ये पडतो पण त्याला जर पोहता येत नसेल आणि तो तसाच गटकाया खात असेल तर त्यात काय अर्थ नाही. तर त्याने जेव्हा त्याला समजलं की आपल्याला हातपाय हलवल्याशिवाय पर्याय नाही, आपण जर असेच हातावर हात ठेवून बसलो तर आपण निश्चित बुडाल्याशिवाय राहणार नाहीत आणि जर आपण हातपाय हलवले तर आपण नक्कीच वाचू शकतो, हे महत्वाचं आहे. असं जीवन जगत असताना आपल्याला जेवढ्या काही अडचणी येतील, जेवढ्या काही संकट येतील, ते आपण त्याच्यावरती कशा प्रकारे मात करतो, कशा उद्दिष्टाने मात करतो आणि जेव्हा आपण एखादं मोठं लक्ष केंद्र प्राप्तीत करण्यासाठीचं आपण स्वप्न पाहतो, मग तेव्हा आपल्याला संघर्षही तेवढ्याच मोठ्या प्रयत्नानं करावा लागतो. कारण ज्याच्या जीवनामध्ये जास्त, ज्याच्या अंगी मोठेपण त्याला यातना कठीण असं उगाच म्हणतात का तुकाराम महाराज. मग तसं की ज्याला परत संकटाच्या पुढे हात करण्याची, दोन्ही हात पसरण्याची त्याच्यामध्ये क्षमता आहेत, त्यालाच संकट येतात. कोणालाही एरागाबाड्याला संकट येत नाहीत. कारण स्वामी विवेकानंद महाराज सुद्धा सांगतात की ज्याला दोन्ही हात ज्याला संकटाच्या पुढे पसरवता येतात तो जीवनामध्ये यशस्वी झाल्याशिवाय राहत नाही. म्हणून जीवन जगत असताना जशा प्रकारे अडचणी येतील, जेवढे संकट येतील ते महत्वाचं आहे. कारण हे मानवी जीवनच असं आहे की संकटाशिवाय कुणीही जगू शकत नाही. कारण
आपण जर त्रेतायुगामध्ये पाहिलं तर त्रेतायुगामध्ये रामाचा जन्म झाला, पण रामाचा जन्म सहज देव म्हणून झाला का हो? नाही, तो एक मानव म्हणून जन्माला आला, पण त्याच्यासमोर इतके मोठे आव्हाने निर्माण झाले की त्याला त्या आव्हानावरती मात करावी लागली. आपण द्वापार युगामध्ये पाहिलं तर तेव्हा कृष्णाचा जन्म झाला, पण कृष्णाचा जन्मही असाच झाला नाही, तर त्याला देखील त्याच्यामुळे पुढे खूप मोठे आव्हाने निर्माण झाले आणि त्यांनीही त्याच्यावरती यशस्वीपणे मात केली. कारण देवादिकांना देखील हे आव्हान चुकले नाही, तर आपण तर सामान्य माणूस आहोत, आपल्याला तरी कसं चुकणार. म्हणून मला असं वाटतं की आपणही न घाबरता, कसल्याही प्रकारची चिंता न करता, न काही मनामध्ये कमकुवत न होता आपण त्या उद्दिष्टाला सामोरं गेलं पाहिजे आणि यशस्वी त्याच्यावरती आपण मात केली पाहिजे. हे महत्वाचं आहे, कारण जीवन हे आव्हानाशिवाय एक व्यर्थच आहे असं म्हटलं तरी हरकत नाही, असं मला याच्यातून वाटतं. आणि म्हणून आज आम्ही भरपूर जण पाहतो, भरपूर जण मोठे व्यक्ती पाहतो, नेते पाहतो, सैनिक पाहतो, क्रांतिकारक पाहतो, पण त्यांच्यासमोर एक मोठं आव्हान निर्माण होतं की जर आपण याच्यातून सुटलो किंवा आम्ही याच्यामध्ये जर गुंतलो तर आपल्याला फाशीला गेल्याशिवाय आपल्याला पर्याय नव्हता. तरी देखील वासुदेव बळवंत फडके सारखे काही नेते त्या संकटाला सामोरे गेले. हे महत्वाचं आहे. आपण घाबरतो. आज तरुण आमचा काय बघतो की मला असं झालं नाही तर, असं झालं तर, असं होईल तर, पण जेव्हा आपण असे निगेटिव्ह थॉटिंग विचार करतो तेव्हा आपल्या जीवनामध्ये काहीच त्याला प्राप्त होत नाही. आणि जर आपण त्याच्यामध्ये पॉझिटिव्हली विचार करतो तेव्हा आपल्या जीवनामध्ये काहीतरी चांगलं झाल्याशिवाय राहत नाही असं मला वाटतं. म्हणून आव्हानाशिवाय जीवन हे व्यर्थच आहे असं मला या विषयातून वाटतं. आणि मला संयोजकांनी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी संयोजकाचा मनापासून आभारी आहे. माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.